नमस्कार. गोवन वार्ता लाईव्ह आणि कोकणसाद लाईव्हसाठी मी किशोर नाईक गावकर टू द पॉइंट या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. आज आमच्यासोबत आहेत हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता रमेशजी शिंदे. सर, तुमचं स्वागत आहे गोवन वार्ता लाईव्हच्या या कार्यक्रमात. नमस्कार. आजच्या या मुलाखतीचा खास विषय म्हणजे 16 ते 22 जून या कालावधीत गोव्यात वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे आणि या हिंदू राष्ट्र महोत्सवाची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. खरं म्हणजे गोव्यातलं हे 10वं अधिवेशन अशा पद्धतीनं भरवलं जातं आहे आणि जगातले वेगवेगळ्या भागातले जे हिंदू संत किंवा हिंदुत्वासंबंधीचे जे कार्यकर्ता आहेत ते एकत्र येऊन या हिंदू राष्ट्र संकल्पनेच्या विषयावरती चर्चा करतात. हा विषय कशा पद्धतीनं प्रत्यक्षात उतरवता येईल आणि हे हिंदू राष्ट्र म्हणजे नेमकं काय असेल या संबंधीची चर्चा, डिबेट्स अशा सगळ्या गोष्टी या निमित्तानं होत असतात आणि त्याच अनुषंगानं आम्ही आजच्या या वार्तालापात माहिती जाणून घेणार आहोत. काय नेमकं हे हिंदू राष्ट्र संकल्पना आहे आणि या बाबतीत कशा पद्धतीनं आतापर्यंतची हा प्रवास किंवा कशा पद्धतीनं ही तयारी सुरू आहे आणि यापुढे या नेमक्या संकल्पनेचं प्रयोजन किंवा योजना काय आहे. सर, पहिल्यांदा आपण माहिती जाणून घेऊया की हे जे वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव जो होणार आहे 16 ते 22 जून, हे नेमकं वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव काय असणार आहे, कशा पद्धतीनं हा कार्यक्रम असणार आहे, या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहेत आणि 10 जी अधिवेशनं झाली त्याच्यापेक्षा हे अधिवेशन किंवा हा महोत्सव वेगळा कसा असणार आहे. धन्यवाद सर्वप्रथम की आपण या विषयावरती चर्चा करण्यासाठी आमंत्रित केलं. गोवा ही अतिशय पवित्र आणि सात्विक भूमी आहे. म्हणजे माध्यमं आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून देशभरामध्ये त्याचं चित्रण जे केलं जातं तर ते संपूर्णपणे चुकीचं आहे आणि या दृष्टिकोनातून गोव्याच्या ह्या पवित्र भूमीमध्ये हे 11वं अधिवेशन होतं आहे. आता हे जे अधिवेशन किंवा ज्याला वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव असं म्हटलेलं आहे, मागची जी 10 या ठिकाणी अधिवेशनं झाली तर ह्या अधिवेशनांचं फार एक चांगल्या प्रकारची फलनिष्पत्ती आपण साध्य केलेली आहे. वेगवेगळ्या मोहिमा, उपक्रम, अभियान इथून देशभरामध्ये चालू झालेले आहेत आणि अशाच पद्धतीचं हे 11वं वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव आहे. मागच्या वर्षीपर्यंत आपण अखिल भारतीय हिंदू अधिवेशन ह्या दृष्टिकोनातून ते साध्य करण्याचा प्रयत्न करत होतो. ह्यावेळी हाच हिंदुत्वाचा विचार जगभरामध्ये गेला पाहिजे, कारण आज अमेरिकेसारख्या देशामध्ये, ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये, इंग्लंडसारख्या देशामध्ये ह्या किंवा कॅनडासारखं उदाहरण जर घेतलं की हिंदूंची लोकसंख्या वाढती आहे, हिंदूंच्या संप्रदायांची संख्या वाढते. अनेक ठिकाणी तर असं उदाहरण लक्षात येतं आहे की हिंदूंच्या मंदिरांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढते आहे, लोकांची भक्ती त्या ठिकाणी वाढते आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर जगभरामध्ये ह्या हिंदुत्वाच्या किंवा हिंदू धर्माच्या विचारांचा स्वीकार केला जात असेल तर मग ही संकल्पना जगभरासाठी का नको, ह्या दृष्टिकोनातून पहिला विचार झाला. दुसरी गोष्ट म्हणजे की जेव्हा विश्वामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जसे विचार मांडले जातात तसे त्या ठिकाणी काही अपप्रचारसुद्धा होतात आणि म्हणून मागच्या वर्षी अमेरिकेमध्ये एक डिसमेंटलिंग हिंदुत्व म्हणून एक कार्यक्रम झाला जो डाव्या विचारसरणीच्या लोकांनी केला आणि हिंदू धर्म कसा वाईट आहे हे त्या ठिकाणी प्रोजेक्ट करण्याचा, म्हणजे हा कम्युनल आहे, हा अमुक आहे, ह्याच्यामध्ये जातीयवाद आहे, ह्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणूया की पुरुष सत्ताक पद्धतीला जास्त हे दिलेलं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी मांडण्यात आल्या. परंतु ह्यातल्या काही सगळ्याच गोष्टी खऱ्यात असं नाही आहे. जर असं सगळं असतं तर इस्कॉन किंवा हरे राम हरे कृष्ण ह्यासारख्या ज्या मुवमेंट्स आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारची जे आपले आजही त्या ठिकाणी प्रचार चालू आहे, रामकृष्ण मिशन आहे किंवा ह्या सगळ्या, तर हे एवढ्या प्रमाणात वाढलेच नसते तिथे. परंतु हा जो प्रचार त्या ठिकाणी चालू झाला त्यामुळे एकूणच असं लक्षात आलं की जगभरातल्या हिंदूंना हे व्यासपीठ आपलं आहे हे कुठेतरी वाटलं पाहिजे. म्हणून ह्यावर्षी आपण अनेक विदेशांमधल्या वक्त्यांना देखील आमंत्रणं दिलेली आहेत आणि आपला प्रयत्न असा आहे की जगभरामध्ये ह्या दृष्टिकोनातून एक वातावरण निर्माण व्हावं, एक विचारसरणी निर्माण व्हावी, म्हणून हा वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव आपण ह्या ठिकाणी करतो आहोत.
सर, तुम्ही एक गोष्ट मगाशी आत्ताच बोलताना ज्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख केला, जी महाराष्ट्र आपल्या अमेरिकेमध्ये जो काय कार्यक्रम झाला, म्हणजे हिंदू धर्माविषयी ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टीबद्दल सांगण्याचा तो एक प्रयत्न झाला. आता विषय असा आहे की प्रत्येक धर्मात चांगल्या गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत, आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या लोकांना आवडतात त्या लोक स्वीकारतात, आणि त्या अनुषंगाने लोक आपण कुठल्या धर्माचं अनुसरण करावं, आपण कशा पद्धतीनं पुढे जावं, हे सगळं ते ठरवत असतात. आता हिंदू राष्ट्र किंवा हिंदू ही संकल्पना जेव्हा पुढे नेली जाते, आणि विशेष करून हिंदू जनजागृती समिती म्हणा किंवा सनातन संस्था म्हणा, विश्व हिंदू परिषद म्हणा, ज्या ज्या काय प्रमुख ज्या संघटना आहेत हिंदू धर्माचं प्रसार करणाऱ्या, त्या समितीकडून तो विचार किंवा ते संस्कार किंवा तो त्या हिंदू धर्माविषयीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पुढे नेताना आपल्याला दिसत आहेत. पण एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल की जे काय समज किंवा गैरसमज आहेत एखाद्या धर्माविषयी, त्याबद्दल समाजाच्या वेगवेगळ्या लोकांमध्ये मतभेद असणे स्वाभाविक आहे. अमुक एका व्यक्तीला एक गोष्ट जर आवडत असेल तर ती गोष्ट दुसऱ्या व्यक्तीला आवडणारच असं नाही, परंतु त्या दोन्ही व्यक्ती या हिंदू धर्म मांडणाऱ्या असू शकतात. तुम्हाला असं नाही वाटत की ज्या गोष्टीबद्दल वारंवार हिंदू धर्माच्या वाईट गोष्टीबद्दल वारंवार ज्याचा उल्लेख होतो, म्हणजे जसं तुम्ही मगाशी म्हणालात की डाव्या विचारसरणीचे लोक म्हणा किंवा इतर जे हिंदुत्वाच्या विरोधातले लोक वारंवार एका गोष्टीचा उल्लेख करून कसा हा धर्म वाईट आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो, त्या वाईट गोष्टी ह्या मुख्य प्रवाहातून बाजूला सारून, बाबा ह्या वाईट गोष्टी त्या काळात सुरू जरी होत्या तरी त्या वाईट आहेत आणि त्या आता आमच्या पुढच्या प्रवासात त्या गोष्टी आम्ही स्वीकारत नाही, असं स्पष्टीकरण देण्याची गरज तुम्हाला वाटत नाही का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते की विचारसरणी ह्या विविध असतात, आणि आता आपण पाहतो आहोत की जगभराने एक प्रकारे, म्हणजे काही ठिकाणी अपवाद आहेत, जगभराने एक प्रकारे लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे. लोकशाहीमध्ये वाद विवाद, चर्चा, प्रतिवाद ह्यातूनच विचारधारा निश्चित होते. परंतु ही ज्यावेळी विचारधारा निश्चित केली जाते त्यावेळी दोन्ही बाजूंचा साकल्याने विचार करणं गरजेचं असतं. असं होत नाही, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि म्हणून एकेका वेगवेगळ्या गोष्टींना हे म्हणजे जगभरातल्या ज्या मोठ्या शक्ती आहेत तर त्या प्रचंड प्रमाणामध्ये याच्यासाठीचं फंडिंग करतात किंवा त्या विचारधारा नष्ट करण्या, कारण शेवटी हा त्यांच्या दृष्टिकोनातून युद्धाचा प्रकार आहे. आणि म्हणून हे वैचारिक युद्ध ह्या दृष्टिकोनातून लढलं जातं. सामान्यपणे कोणाच्या मनामध्ये जिज्ञासा असेल तर आपण त्याला निश्चितपणे समजावून सांगू शकतो, त्याला तथ्य देऊ शकतो, त्याच्यापुढे अनेक गोष्टींची मांडणी करू शकतो की ह्या गोष्टी आहेत, ह्या प्रकारे आहेत. त्याच्यातून अगदी एक दोन उदाहरण म्हणून जर आपण घ्यायचं असेल तर ज्यावेळी ह्या डिसमेंटलिंग हिंदुत्व ह्या कॉन्फरन्सला लोकांनी विरोध चालू केला, आणि अमेरिकेमध्ये देखील बऱ्याच युनिव्हर्सिटीजने, विद्यापीठांनी त्याचं ॲफिलिएशन काढून घेतलं. तो सगळं झाल्यानंतर त्यांना लक्षात आलं की नाही, आपण कुठेतरी एका धर्माच्या विरुद्ध करतो आहोत, मग आपल्याला त्याच्यातून बचावात्मक काहीतरी. मग त्यांनी काय सांगायला सुरुवात केलं की आम्ही हे मोहीम आमची हिंदू धर्माच्या विरुद्ध नाही, हिंदुत्वाच्या विरुद्ध आहे. मग हिंदू धर्म आणि हिंदुत्व ह्याच्यात काय भेद आहे नेमका, तो तुम्ही कुठे स्पष्ट केला आहे का? तर त्यांनी सांगितलं नाही नाही, हे भाजप किंवा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हे सगळे जे काय करतात ते सगळं हिंदुत्व आहे, आणि हिंदू धर्म हा मात्र मूळ चांगला आहे. पण तो मग मूळ चांगला आहे, तुम्ही जर वेदांमध्ये पुरुष सत्ताक पद्धती आहे किंवा महिलांना सती दिलं जात होतं, हे केलं जात होतं, ह्या जर गोष्टी तुम्ही मांडत असाल तर हिंदुत्व हे वेगळं कसं आहे मग नेमकं ह्याच्यामध्ये, हे कुठेतरी. परंतु हा एक बचावात्मक भाग होता. मुळात कसं आहे की जसं कम्युनिझम आहे, जसं मार्क्सिझम आहे, हे इझम ह्याच्याशी जसं जोडले जातात तसं त्यांनी हिंदुइझम बनवण्याचा प्रयत्न केला. मुळात हिंदुइझम नाहीच आहे. हिंदू हा मुळात जो धर्म आहे, धर्म ही संकल्पना एकमात्रच आहे जगभरामध्ये, आपल्या संविधानाने स्वीकारलेली आहे. सेक्युलरिझममध्ये त्यांनी जे म्हटलेलं आहे, बाकी सगळ्यांना त्यांनी पंथ म्हटलंय, पंथ निरपेक्षता, धर्मनिरपेक्षता शब्दच नाही आहे कुठेही. त्यामुळे हा भाग जर बघितला, आता जसं माता आहे तर मातृत्व आहे, नेता आहे तर नेतृत्व आहे, तसं जो हिंदू आहे तो हिंदुत्वाच्या विचाराने, म्हणजे त्याच्यात वेगळे पण काही नाहीच आहे मुळामध्ये.
परंतु आमचा लढा हिंदूच्या बाबतीत नाही, तर आमचा लढा हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये आहे. हा कुठेतरी भाग त्याच्यातून मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कसं बदनाम केलं जातं ह्याच्यामध्ये. आता आपण आणखीन 1-2 उदाहरणं ह्या संदर्भातली बघूया की कसा हा गैरप्रचार किंवा कशा गोष्टी ह्या केल्या जातात. आता त्याच्यामध्ये त्यांनी ज्या गोष्टी हे केल्या की पुरुष सत्ताक पद्धती होती किंवा बाकी सगळं. आपल्याकडे सगळ्यात मोठं उदाहरण आहे रामायण. आपण म्हणूया की अधिकृतरित्या मान्यता प्राप्त आहे. महाभारत अधिकृतरित्या मान्यता प्राप्त आहे. आपल्याला सगळ्यांना वाचताना हे माहिती असतं की कैकेयीने रामासाठी एक वरदान मागितलं की त्याला 14 वर्ष वनवासामध्ये पाठवलं पाहिजे. आता हे वरदान का तिला मिळालं होतं, तर ती दशरथाबरोबर युद्धामध्ये सहभागी होती आणि ज्यावेळी एक चाक त्याचं निखळलं तर त्याने स्वतःचं बोट त्या ठिकाणी लावून तो जो काय ॲक्सल होता त्याला त्याने ते सांभाळलं आणि राजा दशरथाचा त्याच्यामध्ये विजय झाला ह्याच्यात. आता याचा अर्थ काय होतो, राजा दशरथाबरोबर कैकेयी युद्धामध्ये सहभागी झाली होती. समानता आहे की नाही याच्यामध्ये. परंतु ते उदाहरण ठेवायचं नाही समोर. दुसरं, सती प्रथेच्या बाबतीमध्ये जेव्हा हे सांगितलं होतं, सती प्रथेच्या बाबतीत हे सांगितलं होतं, तर महाभारतामध्ये कुंती सती कुठे गेली होती? राजा दशरथाच्या मृत्यूनंतर कैकेयी सती गेली नाही, कौशल्य सती गेली नाही. हे सगळे रामाच्या स्वागतासाठी लंकेवरून आल्यानंतर स्वागतासाठी तिथे उभे होते. मग सतीप्रथा आली कुठून याच्यामध्ये? म्हणजे काही गोष्टींना इम्पोज करायचं, काही गोष्टींना हे तुमच्या धर्मात हे असंच आहे आणि ते करत असताना बाकी सगळ्या गोष्टी. आपण नरकासुराचं महाभारतातलं उदाहरण घेतलं की भगवान श्रीकृष्णाने जे त्याच्यावरती आरोप केला होता, 16 सहस्त्र त्याच्या पत्नी होत्या वगैरे सगळ्या. परंतु मुळात त्याने ते जे आक्रमण केलं की प्राग ज्योतिषपूर, ज्याला आज आसाम म्हटलं जातं, तिथे नरकासुराचं मूळ राज्य होतं आणि तो वेगवेगळ्या राजांवरती आक्रमण करून त्यांच्या सुंदर राजकन्या आणून त्यांना तो दासी म्हणून ठेवायचा आपल्याकडे. आता इथे एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की नरकासुराला वरदान असं होतं की स्त्री आणि पुरुष असं दोघांनी मिळून त्याच्याबरोबर युद्ध केलं पाहिजे आणि तरच तो पराजित होईल याच्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाबरोबर रुक्मिणी सुद्धा युद्धासाठी तिथे गेलेली होती. मग हे एकत्र युद्धाचं आपल्याकडे उदाहरण आहे. दुसरी गोष्ट की बाकीच्या सगळ्या पंथांमध्ये स्लेव्हरी आहे. भारतामध्ये सुद्धा ब्रिटिश आले तर ब्रिटिशांनी ह्या ठिकाणी असणाऱ्या बिहार, उत्तर प्रदेश किंवा बऱ्याच ठिकाणच्या लोकांना गुलाम म्हणून मॉरिशस किंवा टोंगो किंवा वेस्ट इंडिज ह्या सगळ्या बेटांवरती नेऊन त्यांच्याकडून कामं करून घेतली. आफ्रिकेतून त्यांना निग्रो म्हणून कशा पद्धतीने गुलाम म्हणून नेलं गेलं ह्याची उदाहरणं आपल्यासमोर आहेत. मुघलांच्या आक्रमणाच्या काळामध्ये स्लेव्हरी, ते तर गुलाम राजवंशच आहे. म्हणजे त्यांच्यातला अल्लाउद्दीन खिल्जीला मारल्यानंतर जो मालिक काफूरचा जो वंश निर्माण झाला त्याला गुलाम वंश म्हणूनच मान्यता आहे. म्हणजे गुलामी त्या ह्याच्यामध्ये होती. भगवान श्रीकृष्णाने 16,000 स्त्रियांपैकी कोणालाही गुलाम बनवलं नाही, सगळ्यांना पत्नीचा दर्जा दिला. कारण सामान्यपणे एखादी राजकन्या असुराकडे एवढा काळ राहिल्यानंतर तिला स्वीकारणार कोण? म्हणून भगवान श्रीकृष्णाने त्यांना स्वतःच्या बरोबरचा दर्जा दिला. हा जर आपल्या धर्मातला इतिहास किंवा ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर हे सगळं समोर येऊ शकतं. परंतु तसं न आणता काही गोष्टींनाच फक्त ते टार्गेट करत राहायचं की नाही तुमच्याकडे हे म्हटलेलं आहे, तुमच्याकडे असं म्हटलेलं आहे, तसं म्हटलेलं आहे याच्यातून. आता ह्याच्यात काळाच्या ओघामध्ये अनेक ग्रंथांमध्ये काही गोष्टींचं भर पडते, काही गोष्टी काढल्या जातात आणि ह्याला प्रक्षिप्त श्लोक असं म्हटलं जातं शास्त्रामध्ये. की एखादी गोष्ट ज्यावेळी मूळ असते आणि तिला कुठेतरी विकृत करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली परंतु संत एकनाथांनी तिचं शुद्धीकरण करावं लागलं त्यांना काही वर्षांमध्येच, की अनेक ह्याच्यामध्ये श्लोक त्याच्यात आलेले आहेत. तसंच आता काही प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी असू शकतात. अन्यथा आज ज्या मनुस्मृतीवरती एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये टीका केली जाते त्याच मनुस्मृतीमध्ये यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता कसं असू शकेल? की ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान होतो तिथेच देवता रमतात, असं कसं असू शकेल याच्यामध्ये? म्हणजे हा जो भाग आहे की टार्गेट करण्यासाठी आपण खूप दीर्घकाळ
गुलामीच्या वातावरणामध्ये राहिलो, किंवा असं आपण म्हणूया की आपल्यावरती वेगळ्या बाहेरून आलेल्या राजसत्तांनी आक्रमण करून ह्या ठिकाणी त्यांची राजसत्ता निर्माण केली, तर ह्या काळामध्ये निश्चितपणे हा प्रयत्न होणारच की ज्यावेळी दुसरी राजसत्ता, आज काही दिवसांपूर्वी कर्नाटकमधली पाठ्यपुस्तकं वेगळी होती, आता काँग्रेसची सत्ता आल्या आल्या त्यांनी सांगितलं की आम्ही हे धडे काढून टाकणार, हे धडे काढून टाकणार, टिपू सुलतानचा धडा ठेवणार, हे करणार ते करणार. म्हणजे एक राजसत्ता चेंज झाली की पाठ्यपुस्तकं चेंज होतात, असं आत्ताची स्थिती आपण पाहतो आहोत. जर मुघल राज करत असतील तर ते का ते आपलीच पुस्तकं तशी ठेवतील? त्यामुळे निश्चितच त्यांना त्यांच्यामध्ये काहीतरी विकृती घालण्याचा किंवा हा प्रयत्न होणारच. ह्याच्यामध्ये आपण काळाच्या ओघात लक्षात घेतलं पाहिजे की तसं हिंदू धर्माने, जसं ह्या उदाहरणांमध्ये येतं, हिंदू धर्मातल्या एकाही राजाने केवळ राजसत्ता वाढवण्यासाठी जगात कुठेही आक्रमण केलं, तिथल्या स्त्रियांना दासी बनवलं किंवा तिथल्या स्त्रियांना आणून कुठल्या तरी बाजारामध्ये विक्री केली, अशा प्रकारचं इतिहासात कुठेही उदाहरण नाही. त्यामुळे आपल्याकडे राजसत्ता होत्या, काही प्रमाणामध्ये त्यांना चक्रवर्ती बनायचं होतं, एक दुसऱ्यांशी युद्ध त्यांचं होत होतं, हा सगळा भाग होता. परंतु जगज्जेता बनण्यासाठी सिकंदर तिकडून आला आणि बाकी सगळ्यांना गुलाम करत सुटलेला आहे, असं काय कुठे आपल्या इतिहासामध्ये उल्लेख नाही आहे. त्यामुळे ह्या जर काही गोष्टी बघितल्या तर मुळात आपली परंपरा ही वैचारिक परंपरा आहे. शंकराचार्यांनी दुसऱ्या मतांचा पराभव केला, हा बौद्धिकरित्या केला. मंडन मिश्राशी त्यांनी वैचारिक प्रतिवाद केला, हा वैचारिक स्तरावरती प्रतिवाद होता. आणि त्याच्यातही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शंकराचार्य आणि मंडन मिश्रांच्या दोघांच्याही ह्या बौद्धिक किंवा एक आपण त्याला म्हणूया की वादविवाद ह्याच्यामध्ये त्याच्यात मंडन मिश्राच्या पत्नीने त्याच्यामध्ये न्यायाधीशाची भूमिका घेतलेली आहे. म्हणजे ह्यातूनही अनेक गोष्टी स्पष्ट होतात की कसं आपल्याकडे परंपरा होती. त्यामुळे ह्या ज्या परंपरा आहेत ह्या लोकांपुढे गेल्या पाहिजेत, ह्या लोकांना कळल्या पाहिजेत, तरच हे कुठेतरी लोकांच्या मनात काहीतरी चांगल्या गोष्टी निर्माण होतील. आणि म्हणून हा हिंदू जनजागृती समितीचा किंवा बाकी सगळ्यांचा हा प्रयत्न हाच आहे की आपल्या प्राचीन परंपरा आणि संस्कृती जरी लोकांना कळली तरी सुद्धा अनेक गोष्टी लोकांच्या पुढे खरोखर येऊ शकतील. आणि हे जी काय भ्रमाचं वातावरण एक निर्माण केलं गेलेलं आहे किंवा एक बौद्धिक षडयंत्र ह्या दृष्टिकोनातून राबवलं गेलेलं आहे, तर ते निश्चितपणे दूर होईल. मगाशी तुम्ही उल्लेख केला तो मनुस्मृतीचा. आता विशेष म्हणजे जेव्हा जेव्हा हिंदूंच्या विरोधात किंवा तुमच्या संघटनाखंड जे कार्य सुरू आहे त्याला जेव्हा प्रतिवाद करायचा विषय येतो त्या वेळेला मनुस्मृतीचा उल्लेख हा विशेषपणाने उल्लेख होतो. आता मगाशी तुम्ही जसं पुरुषप्रधान संस्कृतीचा उल्लेख केला, त्याच मनुस्मृतीमध्ये स्त्रियांशी निगडीत अनेक गोष्टी आहेत ज्या आत्ताच्या घटनेला स्वीकारार्ह होऊ शकत नाही आणि त्याच गोष्टीचा वारंवार उल्लेख केला जातो. दुसरी गोष्ट जाणीवपूर्वक सध्याच्या परिस्थितीत उल्लेख केली जाते ती म्हणजे जर हिंदू राष्ट्र किंवा जी संकल्पना सध्या जी तुम्ही राबवताय ती जर प्रत्यक्षात आली तर संविधान किंवा कॉन्स्टिट्यूशन बाजूला सारलं जाईल आणि तिथं मनुस्मृती याचा समावेश हा कॉन्स्टिट्यूशन पद्धतीनं होणे. तर या मनुस्मृतीच्या संबंधी जे विषय किंवा जे विषय उपस्थित केले जातात किंवा स्त्रियांबद्दलची जो अनादर त्या मनुस्मृतीमध्ये उल्लेखलेला आहे त्याचा उल्लेख केला जातो. आणि विशेषत्वाने हिंदू समाजाच्या बाबतीत किंवा धर्माच्या बाबतीत एक विषय जो प्रामुख्याने सर्वसामान्य हिंदू लोकांना अट्रॅक्ट करतो तो म्हणजे वर्णव्यवस्था. जे इथं उच्चवर्णीय हे खालच्या जातीच्या लोकांवरती आपलं अधिपत्य गाजवण्यासाठीच हे हिंदू राष्ट्र आणि हे जे विषय आहेत ते पुढे आणायचा प्रयत्न करतायत. ह्या संबंधी तुम्ही काय म्हणणार? हो, अतिशय चांगला प्रश्न विचारला आपण. कारण सामान्यपणे सगळ्यांच्या मनामध्ये ही एक भूमिका असते की काय बाबा नेमकं याच्यामध्ये. तर ह्यात मी ह्या विषयावरती पुस्तक लिहिलं आहे, मनुस्मृती जाळावी की अभ्यासावी. त्यामुळे मनुस्मृतीच्या बाबतीमध्ये मला विशेष आकर्षण आहे की काय बाबा नेमकं ह्या संदर्भात आहे असं म्हणून याच्यात. तर मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लोकांना जे आज एक प्रचार केला जातो की मनुस्मृतीचा संविधानाच्या ठिकाणी वापर केला जाईल, मुळात फार महत्त्वाची गोष्ट म्हणून मी तुम्हाला सांगतो. शास्त्रात काय म्हटलेलं ते, शास्त्रात म्हटलेलं आहे मनुस्मृती ही सत्ययुगासाठी होती, कलियुगासाठी पराशर स्मृती आहे. त्यामुळे शास्त्र सुद्धा सांगतं की मनुस्मृतीचा वापर हा आत्ताच्या युगासाठी नाहीच आहे.
त्यामुळे पहिली गोष्ट तर ही शास्त्र, मी जर शास्त्र म्हणतोय तर शास्त्राचंच पहिलं उदाहरण घेऊया की जर कलियुगासाठी पराशर स्मृती आहे तर मग मनुस्मृतीचा कसा वापर होईल, हा पहिला ह्याच्यातला उल्लेख आहे. दुसरी आपण गोष्ट ह्याच्यामध्ये घेऊया की ठीक आहे, आपण असं एक वादासाठी किंवा काही एक जसं गणितामध्ये एक एक्स आपल्याला ठरवायचा असतो तसं आपण ठरवूया की बाबा मनुस्मृतीमध्ये काही चुकीचे श्लोक असतील असं आपण गृहीत धरूया याच्यातून. आता हे जर समजा गृहीत धरायचं असेल तर आपण जर मनुस्मृतीचा त्या काळामध्ये एवढा मोठा प्रभाव होता तर आपण ह्या गोष्टी बघायला पाहिजेत की मग आपल्याकडे विद्येची देवता सरस्वती का आहे, आपल्याकडे धनाची देवता लक्ष्मी का आहे, आपल्याकडे युद्धाची देवता किंवा ज्याला आपण म्हणूया दुर्गा का आहे, आज आपण शांतादुर्गा आणि ह्या सगळ्या ठिकाणी का जातो आहोत ह्याच्यामध्ये. कारण मनुस्मृती जर एवढी प्रचंड प्रभावी होती तर बाकी कुठल्याही पंथामध्ये स्त्री देवतेची पूजा नाही, कुठल्याही नाही. याच्यात हिंदू धर्मामध्ये स्त्री देवतेची पूजा आहे, बौद्ध धर्मात नाही आहे, जैन धर्मामध्ये नाही आहे, किंवा जैन धर्मात काही प्रमाणात लक्ष्मीची पूजा करतात ते, कारण मुळात तसा तो हिंदुत्वाशी संबंधित आहे, परंतु ख्रिश्चॅनिटीमध्ये नाही आहे, इस्लाममध्ये नाही आहे. मग बाकी कुठेच नाही आहे ह्याच्याविषयी कोणी बोलत नाही. तिथे बुरखा घालणं कंपल्सरी आहे त्याच्याविषयी कोणी बोलत नाही. तिथे तुम्हाला एक स्त्रीचं न्यायालयामधलं जो ज्याला आपण म्हणूया की तिने जर एखादं सत्य मांडायचं म्हटलं तर ते पुरुषाच्या 1/4च मानलं पाहिजे. म्हणजे 5 स्त्रियांनी बोलून जर एखादी गोष्ट सांगितली तर ती एका पुरुषाच्या बरोबर होते. हा जो एक पर्सेंटेज आहे हा कुठे हिंदू धर्मामध्ये आहे. त्यामुळे आपल्याकडे जर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर ह्या दृष्टिकोनातून नाहीच आहे त्याच्यातल्या. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग. आता ह्याच्या पलीकडे जाऊन मनुस्मृतीच्या बाबतीमध्ये जर बाकीचं सगळं असेल तर मनुस्मृती किंवा ह्या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे भगवान श्रीकृष्णाने पण स्पष्ट केलेलं आहे की चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः, की हे गुण आणि कर्म ह्यांनी विभागले गेलेले भाग आहेत. हा कुठेही ह्याच्यामध्ये म्हणजे जातीच्या आधारे तो त्या कुळामध्ये जन्माला आला म्हणून तो तसाच झाला असं नाही. विदुर हा दासीपुत्र होता, परंतु विदुराला महात्मा म्हणून महाभारतामध्ये संज्ञा दिलेली आहे. त्याला राजाचा म्हणजे महाभारताचं अख्खं युद्ध बघण्याची क्षमता फक्त विदुराकडे होते आणि म्हणून त्याने संजय आणि विदुराने ते बघून सांगितलेलं आहे याच्यामध्ये. म्हणजे विदुराचे कुठेही दासीपुत्र आहे म्हणून हे नाही आहे. कर्ण हा सुद्धा एक प्रकारे आपण म्हटलं तर तो रथीचा पुत्र असं म्हणून त्या याच्यामध्ये होता, परंतु दुर्योधनाने त्याला एका क्षणामध्ये अंगदेशाचा राजा बनवलं आणि त्याला सांगितलं की तू ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. याच्यातून वर्ण बदलण्याचं हे सगळ्यात मोठं उदाहरण आणि दुर्योधनाने केलेलं आहे. मी शास्त्रातलं ह्या बाजूचं उदाहरण सांगतच नाही. जर दुर्योधनाला एखाद्या सामान्य व्यक्तीला सुद्धा योद्धा बनवायची क्षमता होती तर मग आणखीन वेगळं काय असणार आहे ह्याच्या पलीकडे जाऊन. ह्याच्यातून आपल्याकडे विश्वामित्र ऋषींचं उदाहरण आहे की क्षत्रिय कुळामध्ये जन्माला आले परंतु ब्रह्मर्षी झाले ते. राजा जनकाचं उदाहरण आहे की राजा जनक हा जरी क्षत्रिय कुळामध्ये असला तरी सुद्धा त्या काळामध्ये अनेक ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे की जर तुम्हाला अंतिम जीवनाचं जर लक्ष्य प्राप्त करायचं असेल तर राजा जनकाकडे जा आणि त्याच्याशी तुम्ही संदेश घ्या त्याच्याकडून. तर आपल्याकडे ही जर मूळ परंपरा बघितली तर वर्णव्यवस्था सुद्धा त्या दृष्टिकोनातून नव्हती. आणि हे करत येत असताना मी आत्ताच्या व्यवस्थेकडे येतो, कारण प्राचीन काळात काय होतं, इतिहासात काय म्हटलेलं आहे, पुस्तकात काय म्हटलेलं आहे, हा सगळा भाग एक वेगळा अँगल झाला याच्यातला. मनुस्मृतीमध्ये आणखीन एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. मनुस्मृतीमध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे, एकच समान गुन्हा जर केलेला असेल, उदाहरणार्थ एखाद्याने 2-4 रुपये चोरले तर शूद्राला 2 चाबकाचे फटके मारावेत, वैश्याला 8 चाबकाचे फटके मारावेत, क्षत्रियाला 16 चाबकाचे फटके मारावेत, परंतु तिथेच जर तो ब्राह्मण असेल तर त्याला 64 फटके मारावेत. का? कारण त्याला सगळं माहिती आहे, त्याला पाप पुण्याची कल्पना आहे, तो इतरांना शिकवतो आहे हे सगळं. कारण ब्राह्मण हा ज्ञान देणाराच असायचा आणि तरी त्याने तो गुन्हा केला तर सगळ्यात जास्त शिक्षा ही त्याला आहे ह्याच्यातून. हा मनुस्मृतीमधला भेद कोणी मांडत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन मला सांगायचं आहे की मनुस्मृतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा असं म्हणून सगळा आरोप केला जातो. मी आत्ताचं भारताचं संविधान ज्याने लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
की आज जो आरोप केला जातो की संविधान तुम्ही हटवून मनुस्मृतीला लागू कराल याच्यातून, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यानंतर त्यांचं मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये भाषण झालेलं 1948 किंवा 49 मध्ये. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी चॅलेंज देऊन सांगितलेलं आहे की मी जो संविधानामध्ये दायभाग हा मुद्दा लिहिला की स्त्रियांना समान अधिकार असला पाहिजे वडिलांच्या संपत्तीमध्ये, हा मी कुठून घेतला तर मी हा मनुस्मृतीमधून घेतलेला आहे. कारण जगात एकमात्र ग्रंथ असा होता की ज्याच्या स्त्रियांना समान अधिकार दिला पाहिजे हे शास्त्रात लिहिलेलं आहे. आणि ते शास्त्र समजून घेण्यासाठी त्यांनी आर्य समाजाचे एक पंडित ठेवून, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संस्कृतचा अभ्यास नव्हता, त्यामुळे त्यांनी ते आर्य समाजाचे एक पंडित ठेवून त्यांच्याकडून मनुस्मृतीतला सगळा भाग अनुवादित करून घेतला. आणि स्त्रियांना समानता हा जर कुठे आज आपल्या संविधानामध्ये भाग आलेला आहे तर तो मनुस्मृतीमधून आलेला आहे. परंतु ही गोष्ट कोणच हे करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली, संविधान लिहिण्यापूर्वी जाळलेली आहे ती, संविधान लिहिल्यानंतर जाळलेली नाही पूर्वी. त्यामुळे हा जर एक महत्त्वाचा भाग बघितला की सुरुवातीला ठीक आहे, एक आंदोलन म्हणून करण्यासाठी आणि कुठेतरी तो भाग आहे म्हणून त्यांनी ते जाळली त्या काळामध्ये. परंतु त्यांना त्याच गोष्टी ज्यावेळी लक्षात घेतल्या की संविधान लिहित असताना स्त्रियांना समान अधिकार कुठे आहे तर तो फक्त मनुस्मृतीमध्ये आहे, त्यांनी स्वीकार केला ना त्याचा. मग हे नंतर जे त्यांनी केलं त्याचं कुठेच हे करत नाहीये. बरं, मग ह्या सगळ्या गोष्टी आज सगळे हे राजकीय नेते जे काय सगळं हे सेक्युलरवादाच्या नावाखाली सगळा प्रचार करतात, भाषणं करतात, सगळ्या गोष्टी हे करतात. ह्याच्यामध्ये माझ्या ह्या प्रत्येक राजकीय नेत्याला विचारायचं आहे, भारतात एक राजकीय पक्ष सांगा जो 50% तिकीटं स्त्रियांना देतो. एक राजकीय पक्ष सांगा. राष्ट्रवादी काँग्रेस आहे शरद पवारांचा, काँग्रेस आहे का स्वतः की ज्याची अनेक वर्ष राष्ट्रप्रमुख म्हणून इंदिरा गांधी होत्या, आज आहेत का ते? अशा अनेक गोष्टी जर आपण ह्याच्यामध्ये बघितल्या की ज्यांनी मनुस्मृतीला नावं ठेवलेली आहेत, स्त्रियांना समानतेचा अधिकार. अरे मनुस्मृती नाही, संविधानाच्या आधारे गेली 75 वर्ष या देशामध्ये तुम्ही राज्य करता आहात. 75 वर्षात तुम्ही ती समानता नाही निर्माण करू शकले आणि शिवाय आणि दोष कोणाला? मनुस्मृतीला. तुम्ही राज्य मनुस्मृतीच्या आधारे करताय की संविधानाच्या आधारे करताय? मग ज्या संविधानात समान अधिकार दिलेला आहे, पुरुषाच्या संपत्तीमध्ये समान अधिकार दिलेला आहे, तिथे जर तुम्ही समान अधिकार आज राजकीय सत्तेमध्ये द्यायला तयार नाही आहात तर दोष मनुस्मृतीला कसं देऊन चालेल? नाही, मनुस्मृतीचा विषय तुम्ही चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केला, पण ज्या मनुस्मृतीमध्ये 64 फटके ब्राह्मणाला सांगितले आहेत आणि 2च फटके दलितांना सांगितले, परंतु इन प्रॅक्टिकल 64 फटके हे आपल्या समाज जीवनात दलितांना सहन करावे लागले. अशा पद्धतीचे दिवस आणि अशा पद्धतीच्या हाल अपेष्टा दलितांनी काढल्या. आता माझा एक दुसरा प्रश्न तुम्हाला आहे की सगळ्यात मोठी अडचण जर आपल्या हिंदू धर्मात एकत्रीकरणाच्या संदर्भात जर आहे तर ती वर्णव्यवस्था आहे. कारण जोपर्यंत आपण ही वर्णव्यवस्था मिटवणार नाही तोपर्यंत हिंदू समाज म्हणून कुणी एकत्र येऊ शकत नाहीत. आतापर्यंत आपण बघितले, आतापर्यंत अनेक चित्रपट आले, दलितांवरती झालेल्या अन्यायाबद्दल चित्रपट आले किंवा जो क्षुद्र ज्याला आपण म्हणतो त्या क्षुद्रावरती झालेल्या अन्यायावरती चित्रपट आले. त्याचं उदात्तीकरण कुठल्याही हिंदू संघटनेनं केलेलं आपल्याला कधीच पाहायला मिळालं नाही. परंतु काश्मीर पंडितांच्या बाबतीत जेव्हा अन्याय होतो किंवा त्यांच्याविषयी जेव्हा एखादा विषय घडतो त्यावेळेला त्याचं उदात्तीकरण एवढं केलं जातं की ते काश्मीर पंडित म्हणजेच हिंदू. दलितांना हिंदुत्वाचा दर्जा नाही, दलितांना कुणीही विचारत नाही. दलितावरती आलेला एकही चित्रपट बघा असं कुणी कधी सांगितलेलं नाही. हा फरक का? फार अतिशय चांगला मुद्दा हा आपण विचारला. आणि म्हणून मला ह्याच्यामध्ये सांगायचं आहे की वर्णव्यवस्था हा दोष नाही आहे, जातीयता हा दोष आहे. ह्याच्यातून की जातींचं प्राबल्य ठेवणं आणि जातींच्या आधारे विचार करणं की अमुक ठिकाणी कुर्मी जातीला तिथे जास्त लोक आहेत म्हणून तिथे कॅन्डिडेट कुर्मीच दिला पाहिजे, अमुक जातीला हा त्या ठिकाणी जास्त आहे, महाराष्ट्रामध्ये मराठा बहुल राजकारण आहे त्यामुळे ह्या ठिकाणी मराठाच दिला पाहिजे. ही जी मानसिकता आहे ही काय वर्णव्यवस्थेतून निर्माण झालेली नाही आहे, ही जातींच्या लांगुल चालनातून निर्माण झालेली आहे. जर 75 वर्ष ह्या देशामध्ये जर आपण ही सगळी व्यवस्था राबवतो आहोत तर का आजही शाळेच्या दाखल्यावरती तुम्ही मग जात लिहायला सांगता? काढून टाका ना ते. राजकीय व्यवस्था तुमच्याकडे,
एक तुम्ही संविधानामध्ये तिथे बदल करा आणि लिहून टाका की बाबा आजपासून जात नाही लिहिली जाणार ह्याच्यामध्ये. त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे. मी बिहारमध्ये गेलो होतो. बिहारच्या विधान परिषदेत माझं भाषण होतं आणि तिथे गेल्यानंतर मला लक्षात आलं की तिथे ओबीसी आहे, दलित आहे, पददलित आहे आणि महादलित सुद्धा आहे. आणि महादलित हे म्हणजे ते मांझी वगैरे जे मुख्यमंत्री झाले त्यांनी ती महादलित ही एक नवीन कॅटेगरी हे केलेली आहे. ह्याच्यातून मुसाहारी म्हणतात त्यांना, जे जंगलामध्ये राहतात आणि उंदीर भाजून खातात वगैरे असं ह्याच्यातून. तर त्यांनी स्वतःला महादलित म्हणून म्हटलेलं आहे. मी असं म्हटलं की असं किती तुम्ही वर्गीकरण करत जाणार आहात ह्याच्यामधून की उद्या आणखीन एक महादलित त्याच्यातून. अरे तुम्ही 75 वर्ष स्वातंत्र्य झाल्यानंतर आपण पुढे चाललेलो आहोत की मागे चाललेलो आहोत ह्या संविधानाच्या आधारे. त्यामुळे हा जर भाग आपण कुठे बघितला तर मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये मूलभूत हा जर भेद ह्याच्यातून लक्षात घेतला तर तो मुळात तसा नाहीच आहे. त्यामुळे आपल्याकडे संविधानाच्या परंपरेतून किंवा ह्या सगळ्या गोष्टींमधून एक उदाहरण घेतलं. आता आपली चर्चा याच्यामध्ये झाली काश्मीरी पंडितांविषयी. आता दुर्दैवाची गोष्ट आहे की काही काळापूर्वीपर्यंत त्यांना काश्मीरी पंडित असं म्हटलं जात होतं आणि काश्मीरी पंडित ह्या दृष्टिकोनातून विचार केला जातो त्यांचा. आपल्याकडे बऱ्याच जणांना मला वाटतं की मागच्या एक साधारणपणे 3-4 वर्षापूर्वी त्यांनी प्रस्ताव पारित केला आणि काश्मीरी पंडित असं आपल्याला म्हणायचं नाही, काश्मीरी हिंदू असं आपल्याला म्हणायचं, असं त्यांनी स्वतःच स्वीकारलं आणि स्वतःच ते हे केलं. काश्मीरी हिंदूंचं मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. काश्मीरी हिंदूंमध्ये जाती व्यवस्था नाही. म्हणजे मला देखील हा फार मोठा आश्चर्य होतं की भारताच्या प्रत्येक राज्यांमध्ये 4ही वर्णाची लोक आहेत, काश्मीरमध्ये फक्त एकच वर्ण का? मी काश्मीरी हिंदूंसाठी अनेक वर्ष कार्य केलं, स्वतः मी त्या ठिकाणी जाऊन कार्य केलं आणि मी ज्यावेळी हा प्रश्न केला त्यावेळी त्यांनी सांगितलं की आमच्यामध्ये जाती व्यवस्थाच नाही. आमच्यावरती पहिलं मुस्लिम आक्रमण झालं. मुस्लिम आक्रमण झाल्यानंतर त्यांनी हे बघितलं की ही सगळी लोक विद्वान आहेत, सगळी लोक अभ्यासू आहेत. भारताच्या वेगवेगळ्या, जसं शंकराचार्य काश्मीरमध्ये गेले होते तसं वेगवेगळ्या प्रांतामधून शारदापीठ होतं, तिथे अभ्यासासाठी अध्ययनासाठी लोक जात होती आणि ते सगळे अध्ययनशील होते किंवा हुशार होते. जात आणि वर्णाचा प्रश्न नाही. म्हणून त्यांना मुसलमानांनी पंडित बोलायला सुरुवात केली. पंडितजी, सामान्यपणे टिळा लावला बौद्धिक आहे त्याला पंडितजी म्हटलं जातं याच्यातून. आणि त्यांनी ते पंडित म्हणायला लागले म्हणून ते सगळे काश्मीरी पंडित झाले याच्यात. त्यामुळे काश्मीरी पंडित याचा अर्थ ब्राह्मण होत नाही. काश्मीरमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती त्याला ते पंडितजीच म्हणायचे म्हणून तो काश्मीरी पंडित झाला. त्यामुळे ते मुळात जाती व्यवस्थेशी हे नाही. परंतु ह्याच्या पलीकडे जाऊन मला आणखीन एक गोष्ट की भारताच्या संविधानामध्ये सुद्धा काही त्रुटी राहिल्या, त्या त्रुटींचा पण आपण विचार करायला पाहिजे. आणि म्हणून मला ते सांगावंसं वाटतं की भारताचं संविधान निर्माण झालं त्यानंतर आर्टिकल 35A आणि 370 कलम हा 2 भाग त्याच्यामध्ये आले. आता हा जो 35A जो आहे ह्याच्याविषयी चर्चा होत नाही. आर्टिकल 370 विषयी बरीच चर्चा होते आपल्याकडे. 35A मध्ये काश्मीरमध्ये तिथे जसं भारताचं संविधान आहे तसं काश्मीरचं वेगळं संविधान होतं, काश्मीरचा वेगळा ध्वज होता. तिथे काश्मीरच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही प्रधानमंत्री म्हणायचं अशा प्रकारचं त्या ठिकाणी सगळं होतं. आता ते सगळं गेलं ह्याच्यात काळाच्या ओघात. आपल्याला त्याच्यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट माहिती पाहिजे. काश्मीरच्या ह्या संविधानामध्ये तरतूद होती की दलितांनी फक्त भंगीकामच केलं पाहिजे, त्यांना दुसरी कुठल्याही जागेवरती आवेदन करता येणार नाही. आणि भारताच्या स्वातंत्र्यानंतर कलम 370 आणि 35A हटवेपर्यंत काश्मीरमध्ये जो त्या ठिकाणचा मागास समाज, दलित समाज जो काही होता तो फक्त एकाच प्रकारचा रोजगार करू शकत होता किंवा एकाच प्रकारचा रोजगार त्याला दिला जात होता आणि तो तिथल्या संविधानाच्या आधारे दिला जात होता. हा अन्याय नाही आहे का? भारताच्या कुठल्याही आपल्या धर्मग्रंथात ह्याचा उल्लेख नाही, परंतु आपल्या संविधानाच्या ह्याच्यामध्ये ह्याचा उल्लेख होता. आणि दुर्दैवाने तिकडचा जो काही हा समाज होता, मेहतर समाज त्याला म्हणूया, मेहतर समाजाला फक्त एकाच प्रकारचा रोजगार मिळायची त्या ठिकाणी सुविधा होती. हा अन्याय नव्हता का ह्याच्यात?
मग हे संविधानाच्या आधारे चालू होतं ना आपल्याकडे, आत्तापर्यंत चालू होतं. आत्ता 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी आपण आर्टिकल 370 काढलं, तोपर्यंत चालू होतं ह्याच्यामध्ये. मग हा भेदभाव कशाच्या आधारे आला? हा ना मनुस्मृतीच्या आधारे आला, ना रामायणाच्या आधारे आला, ना महाभारताच्या आधारे आला. हा आधार जो निर्माण झाला हा मानसिकतेच्या आधारे, की ज्यावेळी इस्लामी आक्रमण झालं, इस्लामी बहुलता त्या ठिकाणी निर्माण झाली, त्यांनी सांगितलं नाही मेहतर समाजाचं फक्त एकच काम असेल. आणि म्हणून आपल्याकडे ही जी वेगवेगळ्या जातींची निर्मिती झाली, त्या जर जातींच्या निर्मितीची जर आपण पुस्तकं हे केली तर राजस्थानमधला जो राजपूत समाज होता, जो प्रचंड लढवय्या होता, की ज्याच्यामुळे मुघलांना भारतावरती राज्य करणं कठीण होतं, त्यावेळी त्यांनी 2 गोष्टी केल्या. एक पहिली गोष्ट म्हणजे की त्यांना नपुंसक बनवलं, की जे राजघराण्यातल्या ज्या लोकांना ते ताब्यामध्ये घ्यायचे, स्त्रियांना तर गुलाम म्हणून विकायचेच, परंतु पुरुषांना देखील गुलाम म्हणून विकायचे. आणि तिसरी गोष्ट की सगळ्यात मोठं एक ह्युमिलेशन किंवा एक तुमचा अपमान म्हणून काय असेल तर मी राजपूत आणि लढणारा एक योद्धा आहे, ह्या योद्ध्याला खालच्या दर्जाचं काम करायला लावणं. आणि म्हणून आपल्याकडे मेहतर किंवा ह्या ज्या व्यवस्था ज्या काही निर्माण झाल्या, ह्या व्यवस्था इस्लामी आक्रमणानंतर निर्माण झालेल्या व्यवस्था आहेत. भारताच्या कुठल्याही धर्मग्रंथामध्ये अशा प्रकारची व्यवस्था नाही. शूद्र याचा अर्थ तो अज्ञानी असेल, ज्याची बौद्धिक कुवत कमी असेल किंवा बाकी सगळं असेल याच्यामध्ये, जो त्याचं जी काय बार्टर सिस्टीम त्या काळामध्ये होती, तर त्याच्यामुळे तो ओबीसीमध्ये वेगवेगळे कौशल्य आपल्याकडे प्राप्त करून त्याचं काम करणारा त्याच्यामध्ये असेल, की जो बौद्धिक ज्ञान द्यायला नसेल परंतु चांगला सुतार असेल, चांगला सोनार असेल. ह्या सगळ्या परंपरा आपल्याकडे होत्या. परंतु ह्यामध्ये जी ह्या पद्धतीने निर्माण झाली, आपण बघा ना, नरेंद्र मोदींनी स्वच्छ भारतची योजना आणली, त्याच्यात निर्मल ग्राम योजना आपल्याकडे नंतर निर्माण झाली याच्यामध्ये. आणि त्यात लोकांना सांगायला लागलं की उघड्यावरती शौचाला जाऊ नका. तुम्ही जर उघड्यावरती शौचाला जाऊ नका हे आपल्याला आता 21व्या शतकात जर सांगावं लागतं, तर प्राचीन काळामध्ये कसं काय असेल की कोणीतरी टॉयलेट तिथे ठेवलेलं आहे आणि कोणीतरी डोक्यावरती त्याचा मैला वाहिलेला आहे, कसं असू शकेल आपल्याकडे? कारण आजही आपल्याकडे तीच पद्धत होती उघड्यावरती शौचाला जाण्याची. मग कोणाचं शौच डोक्यावरून वाहण्याची परंपराच कशी असू शकेल? त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर हा कुठेतरी एक अपप्रचार मोठ्या प्रमाणात केला गेला. आणि हा अपप्रचार करून की जे आक्रमणाच्या काळामध्ये ज्या विचारसरणी राबवल्या गेल्या, हळूहळू असं सांगण्यात आलं की त्या विचारसरणी म्हणजेच तुमच्या मूळ विचारसरणी आहेत. असं मुळातच नव्हतं आपल्याकडे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हिंदू राष्ट्रासाठी आम्ही आदर्श मानतो, त्यांच्याकडे 18 पगड जातींमधून सगळे होते. बहिर्जी नाईक त्यांच्याकडे होते, जसे बाकी सगळेच, म्हणजे तो अगदी बलिदान करणारा शिवा न्हावी असेल किंवा कोणी असेल, परंतु त्यांनी जो निर्माण केला याच्यामध्ये की तो योद्धा असेल किंवा सामान्यातला सामान्य असेल, तो स्वराज्यासाठी बलिदान करायला तयार आहे तर तो योद्धा आहे, तो क्षत्रिय आहे. ही जी भूमिका त्यांची होती, ह्या भूमिकेतूनच आपण विचार मांडतो आहोत. त्यामुळे आपल्याकडे हिंदू राष्ट्र ह्या संकल्पनेमध्ये ना वर्णव्यवस्थेचं ना जातीयतेचं ह्या दृष्टिकोनातून आपल्याला कुठे हे करायचं आहे. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन तर आता एक नवीन वर्णव्यवस्था सेक्युलर सरकार चालवत आहे. आणि ह्या सेक्युलर सरकारमध्ये भारतात राहणाऱ्या मेजॉरिटींना कुठलाही अधिकार नाही. ते 2nd क्लास 3rd क्लास 4th क्लास सिटीजन झालेले आहेत. बाकी सगळ्या गोष्टी मायनॉरिटीच्या नावाखाली देत आहेत. मग हे मायनॉरिटीच्या नावाखाली चालू असणारं तुष्टीकरण हे संविधानातल्या कुठल्या समानतेच्या आधारावरती आहे? जर संविधानामध्ये बेसिक 4 प्रिन्सिपल्स सांगितलेले आहेत की भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला फ्रीडम मिळेल, फ्रॅटर्निटी असेल किंवा स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, जस्टिस. मग बंधुता आहे ना त्याच्यामध्ये, समता आहे त्याच्यामध्ये, मग इक्वॅलिटी कुठे आहे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये? मग तुम्ही इक्वॅलिटी निर्माण करत नाही. तुम्ही अमुक हे आता कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आल्या त्यांनी घोषणा केली की नाही, गाय 12 वर्षाच्या पुढची गाय कापायला काय हरकत नाही, कारण तशा प्रकारचा कायदा आहे आपल्याकडे याच्यामध्ये. अरे हे तुम्ही कसं काय म्हणू शकता याच्यातून? अरे 12 वर्षाच्या पुढची गाय कापायला हरकत नाही असं कसं म्हणता येईल याच्यामध्ये? म्हणजे आपली आई म्हातारी झाली म्हणून तिच्याशी काय तुम्ही अशाच प्रकारचं वर्तन करणार आहात का? तेव्हा ह्या दृष्टिकोनातून
बऱ्याचदा गैरसमज असा होतो की हिंदू राष्ट्र ही विचारांची भूमिका राजकीय दृष्टिकोनातून मांडली जाते, राजकीय दृष्टिकोनातून बघितली जाते, म्हणून सगळ्यात मोठा गोंधळ आहे. त्यामुळे आमची जी हिंदू राष्ट्राची भूमिका आहे ही जास्त आध्यात्मिक, जास्त सांस्कृतिक आणि जास्त ऐतिहासिक आहे. त्यामुळे त्याच्यात हे राजकारणाचे सगळे दोष आहेत ते नाही आहेत. तुम्ही आता ज्या पद्धतीनं भूमिका मांडली आणि वर्णव्यवस्थेसंबंधी तुम्ही जे काही स्पष्टीकरण दिलं हे कुठल्याही हिंदूला पटण्यासारखंच आहे. परंतु या भूमिकेमागे कसं असतं की एक सूत्रधार म्हणून असतो आणि सूत्रधार सगळी सूत्र आपल्या हातात धरून ती सूत्र चालवत असतात. कशा पद्धतीनं आपल्याला त्या सगळ्या लोकांना एकत्र आणता येईल. तर या विचारांची जी सूत्र आहेत ती एका विशिष्ट वर्णाकडे आहेत आणि तो वर्ण ही सूत्र आपल्या वेगवेगळ्या लोकांना घेऊन ही सूत्र हलवून त्या लोकांना एकत्र करायचा प्रयत्न करतो. परंतु ज्याच्या हातात सूत्र आहे त्याचा हेतू स्पष्ट नाही आहे. तो सूत्रधार जो आहे तो या खालच्या दर्जाच्या किंवा खालच्या वर्णव्यवस्थेतल्या लोकांना अजिबात न्याय देऊ शकत नाही. ही जी विचारधारा आपल्या खालच्या लोकांच्या मनात जी पक्की बसलेली, आता जसं तुम्ही सांगितलं इक्वॅलिटी, येस इक्वॅलिटी ही कॉन्स्टिट्यूशनमध्ये आम्हाला देण्यातच आली आहे. परंतु गेली अनेक वर्ष आपण 1200 वर्षाच्या मुघलाच्या सत्तेबद्दल बोलतो, परंतु इतकी शतकं वर्ष जी परिस्थिती दलितांनी किंवा खालच्या क्षुद्रांनी जी परिस्थिती अनुभवली त्याबद्दल आपण बोलतच नाही. मग त्यांना आता कुठेतरी भारत स्वतंत्र झाल्यानंतर, संविधान आल्यानंतर त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी म्हणून समजा हे आरक्षण किंवा बाकीच्या गोष्टी जर दिल्या जात असतील तर आक्षेप का? म्हणजे इतकी वर्ष तुम्ही ते स्वतंत्र तुम्ही भोगत आलात आणि आता तुम्ही त्यांना जेव्हा कुठेतरी जास्त काहीतरी आपल्या वाट्याचं मिळतं हे बघितल्यानंतर आता कुठे गेली तुमची इक्वॅलिटी असा प्रश्न करणं हे कितपत योग्य? मला असं वाटतं की जर समजा ह्या दृष्टिकोन कसं असतं की काही वेळा ना म्हणजे एखादा पायाने अधू असेल, दिव्यांग असेल किंवा काय, त्याला तुम्ही उभं राहण्याची क्षमता निर्माण करून देणं हा इथपर्यंत भाग करू शकता. त्याने पुढे धावायचं की नाही हे शेवटी त्याने ठरवायचं असतं याच्यामध्ये. त्यामुळे आरक्षण हा एक काळापुरता जो भारतामध्ये दिला गेलेला भाग होता हा त्या दृष्टिकोनातून मला असं वाटत नाही की भारतातल्या कुठल्याही हिंदुत्वादी संघटनेने ह्याच्यावरती आक्षेप घेतला. हिंदुत्वादी संघटनेने आक्षेप घेतलेला आहे असं मला वाटत नाही याच्यामध्ये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण भारत जर ह्या दृष्टिकोनातून बघितलं तर मला असं वाटतं की आपण आणखीन एक तुलना करून बघूया. अमेरिकेमध्ये देखील निग्रो होते, आफ्रिकन्स होते, ज्यांना ब्लॅक म्हणून एकेकाळी हिणवलं जायचं आणि अमेरिकेमध्ये ही लोकशाही त्या ठिकाणी राबवली गेली. याच्यामध्ये अमेरिकेत कुठे आरक्षण आहे? अमेरिकेमध्ये कुठे विशेष सुविधा दिल्या गेल्या? काहीच नाही. परंतु बराक ओबामा राष्ट्रपती बनला त्या ठिकाणी. आज अनेक त्या ठिकाणचे उद्योजक, आज तुम्ही उसेन बोल्टच्या सोबत अनेक स्पोर्ट्समॅन घ्या किंवा टायगर वुड्स सारखा जो जगातला सगळ्यात मोठा श्रीमंत हे आहे, तर ह्या सगळ्या लोकांचं जर उदाहरण बघितलं, मायकल जॅक्सनचं उदाहरण घ्या, की हे सगळी उदाहरणं जर बघितली तर कोणी आरक्षणातून आलेलं नाही आहे पुढे. त्यामुळे आपल्याकडे राजकीय दृष्टिकोनातून प्रयत्न हा केला जातो की आम्ही आरक्षण देऊ आणि हे आरक्षण देऊन तुम्ही मात्र तिथेच राहा. मला तुम्ही अशा प्रकारचे एक 4 भारतातले नेते सांगा की जे दलित समाजातून पुढे आले. किंवा अगदी उदाहरण घेऊया की आपल्याकडे काही काळापूर्वी टीना डाबी नावाची एक IAS अधिकारी 2ऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली. याच्यात तिचे वडील IAS अधिकारी आहे, तिची आई IAS अधिकारी आहे. मग तिने असं सांगितलं का की माझे आई आणि वडील दोघेही IAS अधिकारी आहेत तर मला हे आरक्षणाचं रिझर्वेशन नको, मी खुल्या गटामधून ही परीक्षा द्यायला तयार आहे. तयारी आहे का याच्यातून? टीना डाबीच्या आई वडिलांनी आपल्या समाजातल्या 4 पददलितांना नाही वरती आणलं, त्यांनी स्वतःच्या मुलीलाच IAS बनवण्याचा प्रयत्न केला. ही मानसिकता जोपर्यंत ह्याच्यामध्ये राहील, शेवटी काय आहे की मी एकदा पुढे आलो की मी त्यांचा विचार करत नाही, मी पुढेच जाणार आहे याच्यामधून. आज मायावतीने काही 100 कोटींची संपत्ती मिळवली. कुठून? कुठल्या ह्याच्यावरती? कुठल्या विचारसरणीवरती? उत्तर प्रदेशसारख्या एखाद्या मोठ्या राज्याची अनेक वर्ष मुख्यमंत्री राहिली. परंतु काय केलं? स्वतःचे पुतळे उभारले,
हत्तींचे पुतळे उभारले. ह्याच्या पलीकडे जाऊन नेमकं काय, म्हणजे ज्या समाजातून ती पुढे आली त्या समाजासाठी नेमकं काय केलं त्यांनी. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर कुठेतरी ह्याचाही विचार असायला पाहिजे की बाबा जे ह्या व्यवस्थेतून पुढे येत आहेत ते पुढे आल्यानंतर आपल्या समाजाचा किती विचार करतायत. कारण आजही जर तुम्ही बघितलं तर वंचित आघाडी डॉक्टर प्रकाश आंबेडकर चालवत आहेत, आता आनंदराज आंबेडकर चालवत आहेत, आणि मग आता त्या ठिकाणी आता बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं मुंबईमध्ये उद्घाटन झालं. प्रकाश आंबेडकरांना जाणं तिथे शक्य नव्हतं, मग त्यांनी आपल्या मुलाला सुपुत्राला त्या ठिकाणी पाठवून दिलं याच्यामधून. मग हे तुम्ही तुमच्यातच का चालवता आहात? जर हे सगळ्यांसाठी आहे तर असं का नाही सांगितलं बाबा माझ्या संघटनेमध्ये हे 2 सामान्य व्यक्ती आहेत, हे 2 सामान्य व्यक्ती तिथे जाऊन व्यासपीठावरती बसतील. म्हणजे दोष धर्माला देणं राजकीय व्यवस्थेतून, दोष ग्रंथांना देणं हे ठीक आहे एका याच्यापर्यंत, परंतु तुम्ही ह्या व्यवस्थेतून जर पुढे येत असाल तर तुम्ही ह्या बाकीच्या लोकांचा विचार करायला नको आहे का? आणि हा विचार केला जात नाही आहे. तो विचार करण्यापेक्षा मी माझ्या मुलालाच मात्र त्या ठिकाणी म्हणजे राज्याभिषेक माझ्या मुलाचाच झाला पाहिजे, पण मी चर्चा करेन ना, नाही तुमचं बघा विकास झाला नाही कारण ते असं. अरे कुठे ना मनुस्मृतीच्या आधारे राजकारण चालू आहे. तुमच्याच आजोबांनी पंजोबांनी लिहिलेल्या ग्रंथाच्या आधारे भारताचं सगळी व्यवस्था राज्यव्यवस्था चालू आहे, आणि त्याचाच वापर जर कुठे केला जात नसेल तर कसं होणार आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे हा जो एक हिंदुत्ववाद्यांवरती किंवा ह्याच्यावरती जो आरोप केला जातो, मुळात खरं तर हिंदुत्ववाद्यांनी कधीच ह्याविषयी कुठलाच आक्षेप घेतलेला नाही आहे. आणि आजही पाकिस्तानमध्ये किंवा बांगलादेशमध्ये जे त्या ठिकाणी जे राहिले तर हे बहुसंख्य जे आहेत, बहुसंख्य त्यातले दलित आहेत, बहुसंख्य लोकांवरती आज अत्याचार होतं. आज त्यांना भारतामध्ये स्थान मिळावं म्हणून CA-NRCसाठी आंदोलन करणं किंवा त्यांना भारतामध्ये नागरिकता मिळेल ह्या दृष्टिकोनातून व्यवस्था उभारणं, हे सगळं हिंदुत्ववादी संघटनाच करतात. आज जे जयपूरमध्ये जी लोक पाकिस्तानमधून येतात त्यांना त्या ठिकाणी मदत करणं, त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांच्यासाठी रोजगार देणं, ह्या सगळ्या गोष्टी हिंदुत्ववादी संघटनाच करतात. एकही सेक्युलर तिकडे जात नाही. मग हा मदत नाही आहे का ह्याच्यामध्ये? त्यामुळे एका विशिष्ट अँगलने फक्त हे सांगत राहायचं आणि फक्त उदाहरणं आपल्या पुढे मांडले जातात. नाही पेशव्यांचं राज्य असं होतं, मग त्यांनी हे केलं, मग त्यांनी ते केलं याच्यामधून. परंतु पेशव्यांच्याच काळामध्ये होळकर सरदार झाले ना ह्याच्याकडे मात्र विसर पडला जातो याच्यात. आपण राज्य व्यवस्थेबद्दल बोलत असतो आणि राज्य व्यवस्था काही आपल्याला टाळता येणं शक्य नाही, कारण ज्या काही गोष्टी आहेत त्या आत्ताच्या घडीला राज्य व्यवस्थेच्या मार्फतच आपल्याला त्या पार पाडाव्या लागणार आहेत. त्याच्यात बघ हिंदू राष्ट्र निर्माण होणं हे सुद्धा त्याच्यातच बसतं. मगाशी जेव्हा मी या इंटरव्ह्यूच्या संदर्भात तयारी करत होतो त्यावेळेला मी एक आकडे काढले की समजा आता भाजपची ही 3री टर्म आणि हिंदू राष्ट्र जर निर्माण झालं तर ते भाजपच करू शकतो, काँग्रेस काय करू शकत नाही, एवढी तरी खात्री मला वाटतं तुमची आता झालेलीच असणार आहे. तर समजा भाजपनं आतापासूनच तयारी केलेली आहे की त्यांना कुठल्याही पद्धतीनं पूर्ण लोकसभा राज्यसभा पादाक्रांत करायची आहे. का करायची आहे तर कदाचित कारण सोशल मीडियावरती जो तो आज आपला अजेंडा राबवतो त्याच्या पद्धतीनं सोशल मीडियावरती एक अजेंडा सुरू आहे की चला आता हिंदू राष्ट्र निर्मितीची वेळ झालेली आहे. तेव्हा मी विचार करत होतो की कशा पद्धतीनं कॉन्स्टिट्यूशनचं अमेंडमेंट होतं, आणि जर आपल्याला कॉन्स्टिट्यूशन अमेंड करायचं झालं, कारण हिंदू राष्ट्र निर्मितीची जी संकल्पना आहे ती संकल्पना आपल्याला त्या संविधानात समाविष्ट करावी लागणार आहे आणि त्यानुसार ते पुढचं हे होणार आहे. तर नेमकी काय परिस्थिती होणार आहे तर 545 सदस्यांच्या लोकसभेत जर आपल्याला स्पेशल मेजॉरिटी म्हणतात त्याला, स्पेशल मेजॉरिटी जर मिळायची असेल जी घटनात्मक बदल घडवून आणू शकते तर त्याच्यासाठी 364 सदस्य असणं गरजेचं आहे. राज्यसभेमध्ये म्हणजे 245च्या राज्यसभेमध्ये 164 सदस्य असावे लागणार आहेत, आणि या व्यतिरिक्त 29 ते 30 म्हणजे 30 राज्यापैकी 15 राज्याने त्याला त्या घटनात्मक बदलाला अमेंडमेंटला मान्यता द्यावी लागणार आहे. म्हणजे मोठं आव्हान हे राज्य व्यवस्थेसमोर आहे. म्हणजे आपण कितीही जरी आदर्श राज्य व्यवस्थेची जरी बाता केल्या तरी ती जोपर्यंत ह्या
राज्य व्यवस्थेच्या सिस्टममध्ये आपण त्याचा समावेश करणार नाही तोपर्यंत ही संकल्पना की प्रत्यक्षात उतरू शकत नाही. तर हे प्रत्यक्षात घडणं शक्य आहे का, हा झाला एक प्रश्न. दुसरा एक प्रश्न, आपण नेहमी एक आदर्शवादी विचार, आता तुम्ही जसे हिंदू राष्ट्र किंवा जो हिंदू धर्माचे विचार, आचार, संस्कृती आणि प्रत्येक धर्माचे जे विचार असतो तो आदर्शच असतो. तर आमच्या मनात एक प्रश्न आला की जेव्हा प्रत्यक्ष रामराज्य होतं, म्हणजे प्रत्यक्ष प्रभू राम होते, प्रभू रामाच्या हातात जेव्हा राज्याची सूत्र होती त्यावेळेला ते राज्य म्हणजे रामराज्य. तर त्या प्रभू राम राज्यात जेव्हा त्यांनी सीतेला लंकेतून आणली आणि पुन्हा आपलं प्रशासन सुरू केलं, त्यावेळेला त्या रामराज्यात असे लोक होते ज्यांनी सीतेवरतीच संशय घेतला. राम राज्यात जर असे लोक, तर या कलियुगात कसले लोक असणार. म्हणजे प्रत्यक्ष प्रभू रामांच्या राज्यात जर सीतेवरती संशय घेणारे लोक जर वास्तवात होते, तर आता आणखी काय बोलायलाच काय अर्थ नाही. तर ही व्यवस्था, ही आदर्श व्यवस्था आत्ताच्या या राज्यव्यवस्थेत जर यायची झाली तर हे आव्हान कसं शक्य होईल. फार ट्रिकी क्वेश्चन आहे हा. परंतु ह्याच्यात मला असं वाटतं की 2-3 उदाहरणांमधून हा विषय स्पष्ट होईल. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भाजप जी काय राजसत्ता निर्माण करतं आहे ह्याच्यात, ती राजसत्ता आत्ताच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये असणारी राज्यव्यवस्था आहे ह्याच्यामध्ये. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की म्हणजे केंद्रामध्ये सरकार आलं म्हणजे हिंदू राष्ट्र झालं. मुळात असं नाही आहे. कारण आपली लोकशाही ही 4 स्तंभांवरती आधारित आहे आणि ह्या 4 स्तंभांपैकी एक त्यातली निवडणुकीद्वारे येणारी संसदेतली एक बहुसंख्य किंवा मेजॉरिटी आहे. दुसरं जे आहे ते ॲडमिनिस्ट्रेशन आहे, IAS अधिकारी आहेत की जे अपॉइंटमेंटमधून येतात. तिसरी आपली न्यायव्यवस्था आहे आणि चौथी आपली समाज व्यवस्था किंवा पत्रकारिता वगैरे, जे का आपण चौथा स्तंभ म्हणतो. 4 लोकशाहीला 4 स्तंभांनी सांभाळलेलं आहे. त्याच्यातल्या एका स्तंभाचाच फक्त बदल झाला म्हणून हिंदू राष्ट्र येईल असं होणार नाही त्याच्यात. कारण शेवटी राज्यव्यवस्थेमध्ये जर त्या प्रशासनाने ती गोष्ट स्वीकारलीच नाही तर राज्यव्यवस्था कशी आणणार. आज एकटा जर न्यायव्यवस्थेतला एक सर्वोच्च आपले मुख्य न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती हे जर सरकारने दिलेल्या किंवा संसदेने पारित केलेल्या एखाद्या कायद्याला ते स्टे देतात किंवा ते तो कायदा लागू करू देणार नाही. किसान कायद्याचं आपण उदाहरण घेऊ शकतो की भारताच्या संविधानानुसार जो कायदा पार्लमेंटच्या लोकसभेत, राज्यसभेत आणि राष्ट्रपतींकडून ज्याला मान्यता मिळते तो कायदा थांबवण्याचा अधिकार कोणालाही नाही. असं असताना सुद्धा नैतिकता म्हणून सर्वोच्च न्यायालय सांगतं की ह्या कायद्याला आम्ही स्टे देतो आहोत त्याच्यामधून. तर कशी राज्यव्यवस्था निर्माण होईल ह्याच्यात. म्हणून राज्यव्यवस्था ही एक एकांगी गोष्ट नाही आहे किंवा केवळ निवडणुकीमधून राजसत्ता आली म्हणून बदल होणारी गोष्ट नाही आहे. तर ती दृष्टिकोनातून, अंतर्मनातून, वैचारिक स्तरावरती ती राज्यव्यवस्था म्हणजे आजच्या राज्यव्यवस्थेतल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी कुठेतरी दूर करून एक चांगली राज्यव्यवस्था किंवा आदर्श, जसं रामराज्याचं उदाहरण घेतलं की रामराज्य या समाजात अनेक लोक असू शकतात, परंतु म्हणून रामाने काही कुठे खालच्या स्तरावरती गेला नाही किंवा रामाने असं म्हटलं नाही अरे तुम्ही कोण खालच्या दर्जाने, तुम्ही कसे काय मला. आज इथे आपण बघतोय ममता बॅनर्जीला एक ट्विट कोणी केलं तर तो जवळपास 1.5 वर्ष तुरुंगात जाऊन बसला. तसं रामाने काय कोणाला तुरुंगात टाकलं नाही. तू सीतेवरती आक्षेप घेतला जा आता पाठवलं. तर हा जो भाग आहे ते त्याचं राजकर्तव्य आहे की बाबा असं जर आहे. आणि कसं आहे की खरं त्या काळामध्ये आपण जर ग्रंथांचा त्या दृष्टीने अभ्यास केला तर ह्याच्या प्रत्येक गोष्टीचं काहीतरी कार्यकारण असायचं की म्हणजे सीतेला तसं स्पर्श करण्या एवढी सुद्धा रावणाची क्षमता नव्हती आणि जर शक्य होतं तर फक्त हनुमान सुद्धा ज्याने लंका जाळली त्याला आणणं काय फार कठीण नव्हतं. परंतु ह्या काळात अनेक ठिकाणी जाणं, तिथल्या राक्षसांचा संहार करणं, एक मोठं संघटन उभारणं, प्रत्येकाला रामराज्याच्या आदर्श व्यवस्थेमध्ये आणणं आणि असुरांचा नाश करणं हा त्यातला महत्त्वाचा भाग होता. म्हणून
रामाचं वैशिष्ट्य ह्यासाठीच मानलं जातं की हे सगळं सोन्याची लंका जिंकल्यानंतर, आज भारत जिंकल्यानंतर सगळे मुघल इथेच राहिले आणि आता ते सांगतात नाही नाही इस मिट्टी में भी खून है शामिल हमारा. अरे कसलं तुमचा खून सामील आहे इकडे, इथे एवढ्या लोकांचे खून पाडताय तुम्ही आणि त्याच्यात कसं तुमचं जेव्हा लक्ष्मणाने सांगितलं की एवढी सोन्याची लंका जिंकली तर अयोध्येला जायचं कशाला परत, त्यावेळी प्रभू श्रीराम सांगतात की अपि स्वर्णमयी लंका न मे रोचते लक्ष्मणः जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपी गरीयसी, की माझ्यासाठी माझी मातृभूमी ही स्वर्गापेक्षा स्वश्रेष्ठ आहे, म्हणून सोन्याची लंका नको, आपण परत जाऊया आपल्या भूमीमध्ये. ही जी भूमिका हे रामराज्य आहे की आपल्याला कोणावरती अन्याय नाही, अत्याचार नाही करायचा. त्याने बिभीषणाचा त्या ठिकाणी राजसंस्कार केला. ही हिंदू राष्ट्राची भूमिका आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्राच्या भूमिकेमध्ये कोणावरती तरी अन्याय करा, अत्याचार करा आणि मग आपलं राज्य निर्माण करा, ही भूमिकाच असू शकत नाही जिथे रामराज्याचा आदर्श आपण घेतो आहोत त्याच्यात. त्यामुळे मुळात ही भूमिका खूप व्यापक, खूप वेगळ्या दृष्टिकोनातून आहे. आणि राजसत्तेच्या दृष्टिकोनातून बघितलं तर राजसत्तेमध्ये अनेक गोष्टी आहेत. आज एका दृष्टिकोनातून बघितलं तर आजचे आपण भाजप जरी म्हटलं तरी सुद्धा बऱ्याच लोकांचा असा पण आरोप आहे की त्याच्यामध्ये 30% तर जुने काँग्रेसी, समाजवादी, अमुक तमुक सगळेच आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे केवळ पॉलिटिकल विलने ह्या गोष्टी, राजसत्तेचा लाभ होणार ही गोष्ट निश्चित, ते काय कोणी नकारू शकत नाही, परंतु हा एक वेगळा भाग आहे. आता आपल्या मनामध्ये प्रश्न येईल की हे कसं होऊ शकेल, तर याच्यासाठीची 2 उदाहरणं मी आपल्या पुढे सांगतो. पहिलं उदाहरण हे शहाबानो खटल्याचं आहे की भारतामध्ये मुसलमान हे मायनॉरिटी, आजही मायनॉरिटी आहेत याच्यात. त्या काळात तर ते मायनॉरिटी अजून जास्त होते. मायनॉरिटी असताना सुद्धा आपल्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला की शहाबानोला पोटगी मिळाली पाहिजे आणि ही पोटगी मिळाली पाहिजे म्हणून मुसलमानांनी आंदोलन केलं. आणि मुसलमानांनी ज्यावेळी बहुसंख्येने आंदोलन केलं त्यावेळी काँग्रेससारख्या पक्षाचा जो विदेशामध्ये शिकून आलेला एवढा मोठा राजीव गांधीसारखा नेता हा काय करतो तर संविधानातच अमेंडमेंट करतो आणि तो सांगतो की इस्लामच्या बेसिक प्रिन्सिपलमध्ये तुम्हाला बदल करता येणार नाहीत. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट होते आमच्या देशामध्ये आणि म्हणून इस्लामिक पर्सनल लॉ आज आमच्या देशामध्ये अनेक गोष्टी चुकीच्या असल्या तरी सुद्धा तो बदलता नाही आला आपल्याला. मग मायनॉरिटीच्या एका मागणीने संविधानात बदल झाला. दुसरं उदाहरण घेऊया. अण्णा हजारेंनी आंदोलन उभारलं लोकपाल, आणि लोकपाल काय होतं तर राज्यकर्त्यांनाच व्यसन घालणारा व्यवस्था होती की बाबा कुठलाही राज्यकर्ता भ्रष्ट निघाला तर त्याच्यावरती अशा प्रकारची शिक्षा होईल, हे होईल, इथे खटला चालेल, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. कोणच करायला तयार नव्हतं 18 वर्ष. परंतु जनतेचा एवढा प्रचंड मोठी त्याविषयीची मागणी होती की ती मागणी शेवटी प्रत्येक राजकीय पक्षाला ज्यावेळी दिल्लीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जनता उभी राहिली आणि सांगितलं नाही हे व्हायला पाहिजे, आणि त्या ठिकाणी त्यांना ती मागणी मान्य करावी लागली आणि लोकपालचा कायदा अस्तित्वात आला. जनता ही फार मोठी शक्ती आहे याच्यात. त्यामुळे ह्या आकडेवारीपेक्षा सुद्धा मला असं वाटतं ज्या दिवशी ही परिस्थिती निर्माण होईल, मायनॉरिटी असताना सुद्धा जर एखादा काँग्रेससारखा सेक्युलर पक्ष बदल करू शकतो तर ह्या देशातल्या 100 कोटी जनतेने मागणी केली तर हिंदू राष्ट्र निश्चित येऊ शकतं. मला वाटतं याच मुद्द्यावरती आम्ही या वार्तालापाचा समारोप करू. रमेशजी शिंदे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या वार्तालापाचा शेवट केला की कायद्यानं कुठली गोष्ट साध्य होऊ शकते किंवा नाही, किंवा राज्यव्यवस्थेतून आपले नेते, आपले लोकप्रतिनिधी ती साध्य करू शकतात की नाही हा विषय अलहिदा. परंतु जर जनतेनं ठरवलं तर कुठलीही असाध्य गोष्ट साध्य होऊ शकते. आणि याच विचारधारेवरती मला वाटतं हिंदू राष्ट्र ही संकल्पना वेगवेगळ्या हिंदू संघटनांनी ही तयार केलेली आहे. एक गोष्ट ह्या वार्तालापाच्या अनुषंगाने या ठिकाणी म्हणजे रमेशजी शिंदे यांनी खूपसे विषय स्पष्ट केलेले आहेत. मला वाटतं त्यांच्या वेगवेगळ्या स्पष्टीकरणातून अनेक जे संशय किंवा गैरसमज जे लोकांच्या मनात आहेत त्या संबंधी त्यांनाही स्पष्टीकरण मिळालं असू शकतं. परंतु हिंदू राष्ट्र ही एक संकल्पना तयार होईल आणि त्याच्यानंतर मग सगळं पुढचं काय आहे ते सगळं आदर्श निर्माण होईल न पेक्षा जर याच जनतेनं, ज्या जनतेच्या बळावरती रमेशजी शिंदे यांना विश्वास आहे की ती जनता जेव्हा एकत्र येईल तेव्हा या सगळ्या गोष्टी शक्य होईल. तर ही जनता आधी सुरुवातीलाच
आपल्याच कृतीतून जर या राज्यकर्त्यांना जर वठणीवर आणू शकते आणि राज्यकर्त्यांकडून जर आदर्श राज्यव्यवस्था निर्माण करू शकते, तर हिंदू राष्ट्र निर्मिती ही काय मोठी अडचणीची गोष्ट ठरू शकत नाही. तर मला वाटतं सुरुवात ही आदर्श राज्य निर्मितीतून लोकांनी करावी लागणार आहे आणि ती केल्यानंतर आपोआप त्याचं परिवर्तन हिंदू राष्ट्र निर्मितीत होऊ शकतं. त्यामुळे ती जबाबदारी जनता पार पाडणार आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याच जनतेला मार्गदर्शन करण्यासाठी, त्याच जनतेला जागृत करण्यासाठी, त्याच जनतेच्या मनातल्या शंका कुशंका दूर करण्यासाठी हिंदू जनजागृती समिती आणि वेगवेगळ्या संघटना कार्यरत आहेत. आपण आशा बाळगूया की त्यांच्या मनात म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या मनातल्या सगळ्या कुशंका दूर होतील आणि ही संकल्पना एक दिवस प्रत्यक्षात उतरेल. खूप खूप धन्यवाद तुमचे. म्हणजे मला वाटतं आजच्या या वार्तालापामध्ये अनेक विषय जे आहेत त्या विषयाबद्दल तुमच्याकडून आम्हाला स्पष्टीकरणही मिळालं, अनेक उदाहरणंही मिळाली आणि कुठेतरी एका विचाराला एक दिशा मिळाली अशी अपेक्षा मी बाळगतो. यापुढेही प्रत्यक्ष ज्या वेळेला हे अधिवेशन भरणार त्यावेळेला वेगवेगळे विषय उपस्थित होणार आहेत. त्या अनुषंगानेही आम्ही प्रयत्न करूया की अशा पद्धतीनं हा वार्तालाप होऊ शकेल. आणि दुसरी गोष्ट, अधिवेशनानंतर माझी खास तुम्हाला विनंती आहे की अधिवेशनानंतर अधिवेशनात झालेल्या ज्या गोष्टी असतील त्याच्याबद्दलही आम्ही एक वेगळा वार्तालापाचा कार्यक्रम निश्चितपणे करू. तुम्ही वेळात वेळ काढलात आणि आम्हाला या ठिकाणी या वार्तालापातून ही माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद.